आपलं स्वागत पावडच्या ठळक घडामोडी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 62वा महापरिनिर्वाण दिन. या दिनानिमित्त दादरच्या चैत्यभूमी येथे अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने अनुयायी दाखल झाले आहेत. संत सैनिक दलाने पथसंचलन करत मध्यरात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. भारताच्या पावन भूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली. अशा या थोर महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव प्रथम स्थानी येते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलितांच्या, श्रमिकांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. अशा देशवासियांसाठी आदर्श व मार्गदर्शक तसे दिशादर्शक ठरण्यात आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 साली महानिर्वाण झाले. या दिनानिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दादर येथील चैत्यभूमीवर या महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय चैत्यभूमी येथे येतो. अशा या महामानवाला आधार दिवसा त्रिवार प्रणाम. 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी दादर येथे चैत्यभूमीवर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो आंबेडकर अनुयायांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आपली हजेरी लावली. चैत्यभूमी येथे सकाळी 8 सुमारास राज्यपाल श्री विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. लाखोंच्या संख्येने येणाऱ्या अनुयायांच्या सोयीसाठी बीएमसीने अनेक सुविधा पुरवल्या असून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अनेक अनुयायी आदल्या दिवशीच मुंबईत येण्याला प्राधान्य देतात. अशा अनुयायींना राहण्याची, जेवणाची सुविधा शिवाजी पार्क मैदानात करण्यात आली. याशिवाय बीएमसी कडून 7 शाळांमध्येही त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंबेडकर अनुयायी हजर झाल्याने मोठ्या प्रमाणावर सुरक्षा तैनात करण्यात आली. तसेच 2000 पोलीस तैनात करण्यात आले असून विशेष शहरांमध्ये वाहतुकीचा ताण येऊ नये यासाठी वाहतुकीचे अनेक मार्ग बदलण्यात आले. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी त्यांना अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांनी दिलेलं संविधान या दोन गोष्टींच्या आधारावर हा देश जगातला सर्वोत्तम देश होऊ शकतो. जे समतेचं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलं त्या समतेला स्थापित करण्याचा प्रयत्न राज्य सरकार सातत्याने करत राहील. एका वर्षात 10 तोळ्याचे 11 तोळे सोने मिळेल असे आमिष दाखवत सर्वसामान्यांना 15 कोटीचा गंडा घालणाऱ्या डोंबिवलीतील प्रथमेश ज्वेलर्सच्या आरोपीला मदत करण्यासाठी 10 लाखाची मागणी करत 1 लाखाची लाच घेताना रामनगर पोलीस स्टेशनचे एपीआय सुनील वाघ यांना ठाणे लाल लुचपत विभागाने रंगेहात पकडले. डोंबिवली येथील प्रथमेश ज्वेलर्सने कोट्यावधींची फसवणूक प्रकरणातील तपास अधिकारी एपीआय सुनील वाघ यांनी यातील आरोपी अजित कोठारी याला या गुन्ह्यात मदत करण्यासाठी 10 लाखांची लाच मागितली. यातील पहिला हप्ता 1 लाख रुपये घेताना त्याचे सहकारी महेश रतन पाटील, प्रकाश परजी यांसह ठाणे लाचलुचपत विभागाने सापळा रचून रंगेहात पकडले. प्रथमेश ज्वेलर्सचा मालक अजित कोठारी याने 12 महिन्यात 10 तोळ्यांचे 11 तोळे सोने मिळेल असे आमिष दाखवत ग्राहकांना 15 कोटींचा गंडा घातला. गेल्या 15 वर्षांपासून डोंबिवली येथील नागरिकांचा विश्वास संपादन करत नवनवीन फसव्या स्कीम बाजारात आणत करोडो रुपयांचा गंडा घातल्याचे समोर आले. अलिबाग येथील समाजकार्य करणाऱ्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या नावाचा उल्लेख करून 2 जणांची 38 लाखाची फसवणूक केल्याचा गुन्हा उघडकीस आला आहे. प्रसाद म्हात्रे या इसमाने समाजासाठी काम करणाऱ्या प्रतिष्ठित व्यक्तींचा खास व जवळचा साथीदार असल्याचे भासवून आपल्या साथीदाराच्या मदतीने स्वप्नील व त्याच्या आई वडिलांना सिंधुदुर्ग येथे हॉटेल टाकून देतो असे सांगून वेळोवेळी 20 लाख रुपये बँक ऑफ इंडिया खात्याच्या चेकद्वारे स्वीकारले. मात्र वर्ष झाले तरी म्हात्रे यांनी हॉटेल टाकून दिले नाही व पैसेही परत केले नाही. याचबरोबर जयश्री सुरवसे यांनीही बँकेची खोटी कागदपत्रे दाखवून त्यांच्याकडूनही क्लिनिक टाकून देतो असे सांगून 18 लाख उकळले. या फसवणुकीत 38 लाखांची म्हात्रे यांनी दोघांची फसवणूक केली आहे. 38 लाखांच्या फसवणुकीत अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले येथील अकोटमध्ये पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकली असून पोलिसांच्या धाडीत तब्बल 28 जुगारींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये 3 नगरसेवकांसह 1 नगरसेवकाचा मुलगा यांचा समावेश आहे. अटकेतील जुगारी नगरसेवकांमध्ये मुक्तान खान, अजूब खान, सलीम नबीउल्ला खान, आरिफ मारूफ यांच्यासह नगरसेविकेचा पुत्र मनोज चंदन यांचा समावेश आहे. तर आरोपी
आरोपी जितेंद्र चंडलिया हा माजी नगर अध्यक्षांचा कुटुंबातील आहे. याशिवाय इतर आरोपींमध्ये अकोला, अमरावती व बुलढाणा जिल्ह्यातील काही मोठ्या व्यापाऱ्यांचा देखील समावेश असून अकोला शहरातील अंजनगाव मार्गावरील माऊली मनोरंजन केंद्रावर हा गोरखधंदा सुरू असून या अड्ड्यावर पोलिसांनी 50 लाख हजारांच्या रोख रकमेसह 25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अलीकडच्या काळात समाजकंटकाच्या कृत्यामुळे सवर्ण असवर्ण वर्गात दरी निर्माण झाली आहे. ही दरी कमी करण्याचे काम करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. काय आहे हा व्हिडिओ पाहूयात. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत मराठा समाजातील तरुण एका तरुणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे नेत पुतळा कोणाचा असल्याचे विचारत आहे. यावर प्रतिउत्तर देताना हा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा असून हा पुतळा आम्ही बांधलाय. तसेच जगातील पहिला बाबासाहेबांचा पुतळा मराठा योद्धा माधवराव बांगर यांनी कोल्हापुरात स्थापन केल्याचे सांगत आहे. यावरून एकंदरच हा व्हिडिओ महापुरुषांच्या विचारांपेक्षा जात कधीच मोठी नसते असे सांगत एकात्मतेचा संदेश देणार असल्याचे दिसून येते. इथे का आणलंय मला? कोणाचा पुतळा आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोणी स्थापन केला पुतळा? आम्ही. आणि जगभरातल्या बाबासाहेबांच्या पुतळ्यांपैकी पहिला पुतळा कोणी स्थापन केला? मराठा नेता भाई माधवराव बागळ यांनी कोल्हापुरामध्ये पहिला पुतळा स्थापन केला. हे तू मला अधिकाने सांगितलंस. तू बाबासाहेबांच्या विरोधात होतास. अरे म्हणून तर सांगायला पाहिजे होतस तू, आणि ठासून सांगायला पाहिजे होतस. आणि हो, जात पण आडवी येतच होती. अरे महापुरुषांच्या विचारांपेक्षा जात कधी मोठी असते का? स्वतःला भीम अनुयायी म्हणवतोस आणि बाबासाहेबांचे विचार जे सगळ्या जातींना जोडणारे आहेत ते सांगायला घाबरतोस. आता आपण सांगू सर्वांना, सिंहासारखी छाती चवळी करू. करू दे सर्वांना. चारा नसेल तर जनावर पाहुण्याच्या घरी सोडा असं बेताल वक्तव्य बीजेपीचे आमदार व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे यांनी केला आहे. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. जीवन भाऊलाल राजपूत असे व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी. मेंदू हा बाकी अवयवावर कंट्रोल करतो. दहा पेशंट मागे जवळपास 5 ते 6 पेशंट त्यांची इकॉनॉमिकल कंडिशन खूप खराब असते. आजपर्यंत जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये पैशाअभावी कोणी पेशंटची ट्रीटमेंट आम्ही दुरावलेली नाही आहे. मी स्वतः एक खेडेगावातून असून माझं जिल्हा परिषदमध्ये शिक्षण झालेलं आहे. शिकत असताना
असलेली स्वप्न की गावात आरोग्याची जी हाल आहे, डॉक्टर होणं हे स्वप्न असले असताना तिथून स्वप्न साकार करणं, सोशल सर्व्हिस करताना त्याची मजाही मला मिळते आहे. आम्ही कोणत्याही पेशंटला पैसे भरा आणि नंतरच ऑपरेशन करा असा हा वाक्य आम्ही कधी आतापर्यंत वापरलेला नाही आहे. लवकर येत आहे आधार. मराठवाडा दुष्काळाच्या पाहणीसाठी गेलेल्या केंद्रीय पथकाचा शेतकऱ्यांनी चांगला समाचार घेतलाय. राज्य सरकार आमच्या पाठीशी असल्याचा फक्त देखावा करते असे सांगत शेतकऱ्यांनी सरकारच्या खोट्या आश्वासना पर्दाफाश केलाय. राज्यात दुष्काळ जाहीर करण्यासाठी केंद्रीय पथकाने औरंगाबाद येथील गंगापूर तालुक्यातील टेंबापुरी जिपठाण व सुलतानपूर गावांच्या शेत शिवाराचा आढावा घेतला. यावेळी पथकाने आपल्या दौऱ्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला असता शेतकऱ्यांनी दुष्काळ परिस्थितीत राज्य सरकार आमच्या पाठीशी असल्याचा फक्त देखावा करत खोटी आश्वासने देत असल्याचे सांगत पथकाचा चांगला समाचार घेतला. शेतातील पिकांची नासाडी झाली, जनावरांसाठी चारा पाणी नाहीये, अशा परिस्थितीत आम्ही जगावे तरी कसे असा प्रश्न आमच्या समोर येऊन ठेपलाय असल्याचे सांगत आपले गाराणे या पथकासमोर मांडले. फक्त 3 वेळेस पडा आणि ते भी 2-2 तास याचे आहे. फक्त जे झाड आहे हे झाड हिरवे थोडे थोडे, याला एक सुद्धा कैरी आले नाही, 3 ते 4 कैऱ्या यायला लागलेल्या आहे कापसाला. याच्यावर कापसाला खायला लागला नाही, उत्पन्न लगेच नाही झालं, खर्च खूप झालेला आहे. पथकाने या पाहणीत कापूस व ऊसांची पिके पूर्णपणे नष्ट झाल्याचे, तसेच गावांच्या जवळ असलेल्या छोट्या तलावात थेंबर पाणी नसल्याने ती ओस पडल्याचे दिसून आले. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याने पथकातील अधिकाऱ्यांनी त्यांना धीर देत ही माहिती केंद्राला दिल्यानंतर राज्य सरकारकडून मदत देण्यात येईल असे सांगितले. या पथकात पाहणीच्या वेळेस कडधान्य विकास महासंचालनाचे संचालक एके तिवारी, केंद्रीय कृषी विभागाच्या शालिनी सक्सेना व केंद्रीय जल समितीचे संचालक आर डी देशपांडे उपस्थित होते. एकरी 60 किलो 50 किलो उत्पन्न नाही घुरायलं, जनावराला चारा नाही, पाणी प्यायची सुविधा नाही, जनावराला पाणी नाही, खायला चारा सुद्धा नाही जनावराला. सरकारनं काहीच नाही केलं ना अजून. सरकारनं नुसतं अहवाल घेतले, दुष्काळ अहवाल, पण अजून कुठंच काही नाही. डीबीटी रद्द करण्याविरोधात औरंगाबाद येथे भव्य महाधडक मोर्चा काढण्यात आला. या भव्य मोर्चात औरंगाबाद स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन धारक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. सरकारकडून लागू करण्यात आलेल्या डीबीटीला विरोध करत तो रद्द करावा या मागणीसाठी औरंगाबाद राज्य संघटना व औरंगाबाद महाकमिटीच्या वतीने महाधडक मोर्चा औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. या महामोर्चात सर्व स्वस्त धान्य दुकानदार व रॉकेल परवानाधारक सामील झाले. गेली 63 वर्ष आम्ही ही वितरण संस्था सांभाळतोय, मात्र आता या डीबीटी योजनेअंतर्गत आमच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येऊ शकते असे मोर्चात सहभागी झालेले स्वस्त धान्य दुकानदार व रॉकेल परवाना धारक सभासदांचे म्हणणे आहे. यावेळी या कार्यक्रमात ज्येष्ठ उपाध्यक्ष प्रल्हादजी मोदी, अखिल महाराष्ट्र सरकारचे अध्यक्ष तसेच या कार्यक्रमात सर्व पक्षीय नेते यांनी आपली उपस्थिती दर्शवली. आमचं असं म्हणणं आहे की हा डीबीटीचा जे आहे डायरेक्ट ट्रान्सफर जी योजना आणलेली आहे, या योजनेमध्ये जो आम्ही 2 रुपये किलो गहू आणि 3 रुपये किलो तांदूळ देतो याचा भाव यांनी आता 26 रुपये 66 पैसे तांदूळाचा केलेला आहे. त्यामुळे आमची विक्री होणार नाही, ग्राहक हा कोणी घेणार नाही आणि म्हणून आमच्या कुटुंबाची उपासवारची वेळ येणार नाही, त्यासाठी ह्या डीबीटी रद्द करावा. शिवसेनेत फक्त एकच आदेश चालतो, भाजपवाले जर एकतर्फी निर्णय घेत असतील तर तुमचे नाटक बंद करा व सरकारचा पाठिंबा काढा असे सल्लारूपी आव्हान काँग्रेसचे आमदार व जिल्हाध्यक्ष अब्दुल सत्तार यांनी औरंगाबाद येथे आयोजित डीबीटी विरोधी मोर्चानंतर घेण्यात आलेल्या समारोपाच्या कार्यक्रमात केले. सरकारच्या काळात चालू असलेल्या गोष्टींना एकटे मोदी किंवा फडणवीस जबाबदार नाही. तुम्ही सरकारचा पाठिंबा काढा, 5 मिनिटाच्या सरकार खाली पडेल व जे चालू असलेले नाटक आहे ते बंद करा. मी रोखठोक बोलणारा व्यक्ती आहे. सरकारमुळे टप्प्याटप्प्याने कसे खच्चीकरण होत आहे याचा पाडाही त्यांनी या कार्यक्रमात वाचून दाखवला. एकंदरच अब्दुल सत्तार यांनी आपल्या शैलीत शिवसेना भाजप नेत्यांच्या उपस्थितीत सेनेचा समाचार घेत एकतर्फी निर्णय घेणाऱ्या सरकारचा पाठिंबा काढा असे आवाहन त्यांनी केले. सर्व संकटामध्ये एकटे मोदी साहेब जबाबदार नाही, एकटे देवेंद्र नाही, फडणवीस नाही, तुम्ही त्याच्यामधले जबाबदार. इथे येऊन फायदा नाही, 3 मिनिटाचं काम आहे. तुम्ही पाठिंबा काढा, 5 मिनिटात सरकार खाली पडतो हे नाटक बंद करा. मी स्पष्ट बोलणार आहे, मी कधी शिवसेनेत असतो आणि त्याची अंमलबजावणी करत नसेल तर मग कायदा कसा होईल?
काय झालं, तुम्ही एकीकडे सपोर्ट करतात दुसरीकडे नाटक करतात, हे बंद करावं लागलं. सरकारला डीबीटी व नोटबंदी व जीएसटी संदर्भात चांगलेच फैलावर घेतल्याने प्रल्हादजी मोदी यांनी आपल्या भाषणात त्याचे प्रत्युत्तर देत आमच्या बंधुभावात भांडणं लावू नका असा टोला दिला. सत्तारांना हा टोला सहन न झाल्याने अब्दुल सत्तार यांनी चालू कार्यक्रम दरम्यान काढता पाय घेतला. या भव्य मोर्चाच्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बंधू प्रल्हादजी मोदी उपस्थित होते. अब्दुल सत्तार यांनी सरकारला डीबीटी नोटबंदी व जीएसटी संदर्भात आपल्या शैलीतून आग पाकड केली. प्रल्हादजींनी आपल्या भाषणात डीबीटी हे त्यांच्या सरकारमध्ये मंजूर झाल्याचे तसेच जीएसटी व नोटबंदीमुळे छोटे व्यापारी खुश असल्याचे सांगितले. आमच्या बंधुभावात भांडण लावू नका असा टोला सत्तारांना लगावत देव यांना सद्बुद्धी देव अशी प्रार्थनाही त्यांनी यावेळी केली. ही प्रार्थना सवर्ण झाल्याने अब्दुल सत्तार यांनी कार्यक्रमाच्या दरम्यान काढता पाय घेतला. दरम्यान या कार्यक्रमात झालेल्या गोंधळाची भूमिका आयोजक बी एन पाटील यांनी आधार न्यूज चॅनलच्या माध्यमातून सद्बुद्धि मिले और स्टेज का उपयोग करें. मिलना पड़ेगा लेकिन रात की खिचड़ी पकाने का काम मत कीजिए. अरे ये नोटबंदी का सवाल है या जीएसटी का सवाल है? अरे जीएसटी जो चिट्ठियों पर व्यापार करते थे उन लोगों को नुकसान है, जो अनुशासन के अनुसार काम करते हैं उसको क्या तकलीफ है? और उत्तर प्रदेश में जनता ने नोटबंदी स्वीकारी, आपका सुपड़ा साफ कर दिया. यांच्यावर झालेल्या बंदूक हल्ल्यात त्यांच्या पायावर 3 गोळ्या लागल्याने ते गंभीर जखमी झाल्याची घटना नांदेड येथे घडली आहे. नांदेड येथील बालाजी परिसरात दुचाकीवरून घराकडे परतणाऱ्या व्यापारी आशिष पाटणी यांच्या पायावर पाठीमागून अज्ञात व्यक्तीकडून पिस्तुलातून 3 गोळ्या झाडल्या गेल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले आहे. वजीराबाद पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. संध्याकाळी 9 वाजेसुमारास ते ज्यावेळेस दुकानातून घरी जाण्याकरता निघाले होते त्यावेळेस बालाजी मंदिर इथे गेल्यावर अनोळखी 2 व्यक्तीने त्यांचा मोटरसायकलवर पाठलाग केला आणि पाठीमागून त्यांच्यावर फायर केला. त्यांच्या 2 मांडीला व 1 पोटरीवर गोळी लागलेली आहे. त्यांना यशोसाई हॉस्पिटल येथे सध्या ते ICU उपचार घेत आहेत. अनोळखी इसमांचा शोध चालू केलेला आहे. जागोजागी नाकाबंदी करण्यात आली आहे व CCTV फुटेज व इत्यादीच्या मदतीने आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत. ठाणे येथील कौशल्य रुग्णालयाजवळ 9 बाईकनं अचानक आग लागल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. ठाणे शहरात पुन्हा एकदा नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ठाण्याच्या पाचपाकडे परिसरात रात्री 3:30 सुमारास 9 दुचाकी गाड्या पेटवण्यात आल्या. पाचपाकडीतल्या कौशल्य रुग्णालया समोर हा प्रकार घडला असून आग लावून अज्ञात इसम फरार झाले. या घटनेत कौशल्य हॉस्पिटल समोर असलेल्या पार्किंग परिसरात उभ्या असलेल्या 9 टू व्हीलर जळून खाक झाल्या. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक रस्त्यावर लागलेल्या या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल व पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने तासाभराच्या प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात आली. 16% आरक्षण मिळणाऱ्याची घोषणा मुख्यमंत्री यांच्याकडून करण्यात आली असून येणाऱ्या राज्यातील मेगाभरतीत मराठा उमेदवारांना याचा फायदा होणार आहे. सरळ सेवा भरतीत आरक्षणाच्या तरतुदीनुसार सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाला समाविष्ट करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने सुधारित बिंदू नामावली निश्चित केली व 52% आरक्षणाला धक्का न लावता उर्वरित 48% खुल्या प्रवर्गातून मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात येणार आहे. 30 नोव्हेंबर 2018 रोजी रिक्त असलेली पदे व यानंतर सरळ सेवा कोट्यातील रिक्त होणारी संभाव्य पदे भरताना SEBC प्रवर्गात या पुढील भरती प्रक्रियेत मराठा समाजाला गणले जाणार आहे. 70,000 नोकऱ्या मिळतायत ही खूप मोठी घटना आहे. कारण आतापर्यंत 0 नोकर भरती असं धोरण होतं आणि पहिल्यांदाच एवढी मोठी नोकर भरती होत असताना अनेक तरुण तरुणी त्यासाठी उत्सुक आहेत. कोणावरही अन्याय होऊ नये आणि सर्व नियमानुसार कायद्यानुसार व्हावं याकडे मात्र सर्व मंत्री लक्ष ठेवणार आहेत. आमचं निश्चितच लक्ष राहील. तर उद्याच्या ठळक घडामोडी अधिक बातम्यांसाठी पाहत रहा आधार न्यूज. अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.